ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 85 30 33 34 11। कोकण हे निसर्गरम्य ठिकाण असून या ठिकाणी पर्यटनाला मोठा वाव आहे। भारतातील पहिली पाणबुडी ही या ठिकाणी दीपक केसरकर यांच्या प्रयत्नातून आणणार आहोत। या कोकणात या सिंधुदुर्गात येणारा पर्यटक कशा प्रकारे आकृष्ट होईल यासाठी सोयी सुविधा देणं, इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणं यामध्ये सरकार पूर्णपणे सहभाग घेईल, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वेंगुर्ला इथं झुलत्या पुलाच्या उद्घाटनाप्रसंगी व्यक्त केली। वेंगुर्ला येथील नवाबाग समुद्र किनाऱ्यावरील झुलता पूल आणि वेंगुर्ला शहर नळपाणी पुरवठा योजना टप्पा क्रमांक 2 निशाण धरणाची उंची 2.5 मीटरनं वाढवणं या कामाचं लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं। यावेळी उद्योग मंत्री उदय सामंत, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी, मुख्य कार्यकारी अधिकारी प्रजित नायर, पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल, अधीक्षक अभियंता छाया नाईक, कार्यकारी अभियंता अनामिका चव्हाण जाधव, उपविभागीय अभियंता संजय दहिफळे, माजी नगराध्यक्ष दिलीप किरप, बाळासाहेबांची शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, उभादांडा सरपंच निलेश चमणकर, उमेश येरम यांच्यासह मान्यवर पदाधिकारी नागरिक उपस्थित होते। यावेळी माझा वेंगुर्ला तर्फे घेण्यात येणाऱ्या पतंग महोत्सवाचं उद्घाटनही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं। दीपक केसरकर यांच्या प्रयत्नातून आज एक जेटीचं उद्घाटन झालंय, पाणी पुरवठा योजनेचं उद्घाटन झालंय, एक भारतातली पहिली सबमरीन जी पाणबुडी ती या ठिकाणी आपण आणणार आहोत। याचा उद्देश एवढाच आहे की आपल्याकडे पर्यटनाला खूप वाव आहे आणि खरं म्हणजे कोकण हे निसर्गरम्य ठिकाण आहे। त्यामुळे सरकारच्या वतीने या कोकणामध्ये सिंधुदुर्गामध्ये पर्यटनाला चालना देण्याचं काम सरकार करेल। त्या ठिकाणी जे जे काही पोटेन्शियल आहे ते पोटेन्शियल लक्षात घेऊन या ठिकाणी पर्यटक या सिंधुदुर्गात कोकणामध्ये आकृष्ट कसा होईल यासाठी सोयी सुविधा देणं, इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणं यासाठी सरकार पूर्णपणे या मध्ये सहभाग घेईल आणि पूर्ण प्रयत्न करेल। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।